ते चाकणकरांविरोधात एवढे पुरावे आता समोर आलेत आणि एसआयटी चौकशीचा वेग का वाढवत नाही? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी हा सवाल केलाय। रुपाली चाकणकरांना ताब्यात घ्या, अंधारे यांनी ही मागणी केलेली आहे। चाकणकरांच्या विरोधात एवढे पुरावे समोर आलेले असताना एसआयटी चौकशीचा वेग का वाढवत नाही, असा सवाल सुषमा अंधारेंनी उपस्थित केलाय। जी माहिती विविध चॅनल्सकडे, दमानियांकडे किंवा माझ्याकडे किंवा अजून कोणाकडेही येते, नेमकी तीच माहिती एसआयटीकडे का येत नाही? एसआयटीच्या तपासाचा वेग अजूनही म्हणावा तसा का वाढत नाही? एवढे सगळे पुरावे समोर असतानाही रुपाली चाकणकर यांना अजूनही पोलीस ताब्यात का घेत नाहीत? तब्बल 3 दिवसानंतर, म्हणजे रुपाली चाकणकरांना समन्स बजावलं ही बातमी येऊन 3 दिवस झाल्यानंतर अचानक काल चाकणकर म्हणतात की मला कुठल्याही प्रकारचं समन्स आलेलं नाही।